हॅलो नमस्कार, ब्लोस्टार एक्वेरियम अँड पेट्स मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आज आपण थोडासा वेगळा टॉपिक घेणार आहे, थोड्याशा वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहे। तर विषय थोडासा तुम्ही सुद्धा सिरियसली घ्या आणि जे मोठे लोक आहेत, म्हणजे घरातले जे वडीलधारी माणसं आहेत, जे पालक लोक आहेत, त्यांनी शक्यतो या विषयावर जास्त जरा गहन विचार केला तर बरं होईल। कारण हा विषयच आपला असा आहे। आपल्या आजच्या व्हिडिओकडे जाण्याआधी माझ्या ज्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला मराठीमधनं प्राण्यांविषयी जास्तीत जास्त चांगली माहिती मिळेल। तर आपला विषय असा आहे, जे स्ट्रीट डॉग आहेत, म्हणजे रस्त्यावर फिरणारे जे कुत्रे आहेत किंवा मांजरे आहेत, त्यांची जी पिल्लं आहेत ती आपण घरी घेऊन येत असतो। बरेच लोक सुद्धा घेऊन येतात, बट 70 ते 80% जे लहान मुलं आहेत ते रस्त्यावरचे एखादं मांजरीचं पिल्लू किंवा कुत्र्याचं पिल्लू घरी घेऊन येतात। तर घरी घेऊन आल्यानंतर त्या पिल्लांचं नीट काळजी घेतली जात नाही। जे मुलं खरं तर घरी घेऊन येतात, बट आई वडील शक्यतो त्या पिल्लाकडे किंवा त्या मुलांना समजून सांगू शकत नाही किंवा सांगत नाही त्या पिल्लाची काळजी कशी घेतली पाहिजे। ते फक्त आणतात, ठेवतात, त्याला 2 टाइम तो मुलगा जे आई घरातले जे येतील ते खाऊ घालतात आणि त्याला बाहेरच्या जागी जर मोकळी जागा असेल तिथं सोडून देतात किंवा दोरीनी वगैरे सुतळीनी वगैरे बांधून ठेवतात। तर या गोष्टी ऍक्च्युअली झाल्या नाही पाहिजे। या गोष्टींवर घरच्यांनी थोडंसं लक्ष दिलं पाहिजे। एकतर मुलाला तुम्ही शक्यतो सांगा, जर तुम्हाला घरात आवड नसेल प्राण्यांची आणि फक्त तुमच्या मुलाला आवड असेल तर मुलाला तुम्ही समजून सांगा, नाही अदरवाईज जर मुलगा ऐकतच नसेल आणि प्राणी आणायचंच असेल, पेट्स एखादा आणायचा असेल, तर फक्त त्यांनीच नाही तर घरच्यांनी सुद्धा त्या गोष्टीला सपोर्ट केला पाहिजे, त्या गोष्टीला हेल्प केली पाहिजे। याचं कारण असं आहे, कारण जर घरच्यांनी सपोर्ट केला नाही, फक्त तुम्ही त्याच्यावर ठेवलं तर त्याला एकतर माहित नसतं काही, लहान असल्यामुळं, तर तो या गोष्टीमुळे त्या प्राण्याचे हाल होतात। तर असं होऊ नये अशी माझी इच्छा आहे मनापासून। जर मुलांनी एखादं कुत्र्याचं पिल्लू किंवा मांजरीचं पिल्लू घरी आणलंच तर त्याला त्याची केअर कशी घेतली पाहिजे, त्याला काय काय केलं पाहिजे यावरच मी तुम्हाला सांगणार आहे। आणि मुलांसाठी सुद्धा जर तुम्हाला एखाद्या रस्त्यावरचं मांजरीचं पिल्लू कुत्र्याचं पिल्लू जर आवडलं तर सगळ्यात पहिले तर तुम्ही चेक करा ते पिल्लू किती दिवसाचं आहे। ते पिल्लू जर 50 दिवसाच्या आतला असेल किंवा ते आईचं दूध पित असेल अजून सुद्धा, जस्ट 25-30 दिवसाचे पिल्लं झालेले असतात, हळूहळू पळायला लागलेले असतात, ते शिकलेले असतात आणि पळताना खूप क्यूट दिसतात ती पिल्लं, मला माहिती आहे। आणि ते क्यूट पिल्लं बघूनच बऱ्याच जणांना आवडत नाही, ते पिल्लं घरी घेऊन येतात ते। पण तसं करू नका। त्या पिल्लाला मिनिमम 50 ते 60 दिवस आईच्या दुधाची गरज असते। ते दूध त्याला भेटलं पाहिजे तरच त्याची इम्युनिटी सिस्टीम वाढते, त्याची बॉडी तेवढी पॉवरफुल बनते। अदरवाईज त्याला विकनेस येतो, फ्युचरमध्ये बरेचसे आजार होण्याचे चान्सेस असतात। तर सगळ्यात पहिले तर तुम्ही चेक करा त्या पिल्लाचं, ते पिल्लू किती दिवसाचं आहे, आणि जर ते पिल्लू 50 दिवसाच्या वर किंवा 45 दिवसाच्या वर असेल तरच तुम्ही ते घरी आणा। घरी आणल्यानंतर त्याला दुसरी गोष्ट म्हणजे, त्याला बरेच जण पिल्लू आणतात घरी मांजरीचं किंवा कुत्र्याचं आणि त्याला डायरेक्ट कच्चं दूध प्यायला देतात किंवा नॉर्मल असं डायरेक्ट उकळलेलं जरी असलं दूध तरी ते डायरेक्ट दूध देतात। तर तसं करायचं नाही। सगळ्यात पहिली गोष्ट, पिल्लू जर असेल मांजरीचं किंवा कुत्र्याचं, त्याला अर्धा कप दूध आणि त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि ते तुम्हाला दिवसातून 3 ते 4 टाइम त्याला द्यायचं आहे। आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला फ्रेश द्यायचं आहे। बरेच जण बनवून ठेवतात आणि तेच पुढे सरकवतात, तर तसं करू नका। प्रत्येक टायमाला त्याला अर्धा कप दूध आणि त्याच्यात 1 ग्लास पाणी टाकून ते दूध तुम्ही देऊ शकता। त्याचबरोबर तुम्ही बॉईल अंडे जे असतात ते अंडे देऊ शकता। त्याच्यानंतर दही, ताक या गोष्टी सुद्धा त्यांना देऊ शकता तुम्ही। त्यामध्ये तुम्ही बॉईल जो राईस असतो त्याच्यामध्ये राईसमध्ये दही किंवा ताक हे मिक्स करून ते देऊ शकता। आपले ग्लुकोजचे जे बिस्किट आहेत पार्लेचे, हे फक्त मी स्ट्रीट डॉग साठी किंवा स्ट्रीट कॅट साठी, म्हणजे रस्त्यावर जे फिरणारे डॉग आणि कॅट आहे यांच्यासाठी मी सांगत आहे। जे जातीवंत कुत्रे आहेत किंवा जातीवंत मांजरे आहेत यांच्यासाठी नाही। तर त्यांना आपण तुम्ही पार्लेचे बिस्किट वगैरे देऊ शकता, त्याच्यामध्ये ग्लुकोज असतं ते त्यांना फायदेशीर होतं। आणि जर तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला जर खूपच आवड असेल सगळ्यांनाच आणि तुम्हाला घरच्यांना सुद्धा सपोर्ट मिळाला असेल किंवा घरच्यांनाच आवड असेल तर तुम्ही डॉग फूड भेटतात, कॅट फूड भेटतात, हे फूड सुद्धा त्यांना तुम्ही देऊ शकता। ते जर दिलं तर अतिउत्तम। बट जर तुम्ही तसं जमत नसेल तुम्हाला तर तुम्ही घरच्या घरी या गोष्टी देऊ शकता।
मी परत एकदा रिपीट करतो, अर्धा कप दूध, त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी, नाहीतर बॉईल अंड किंवा बॉईल जो राईस असतो त्याच्यामध्ये दही किंवा ताक टाकून या गोष्टी तुम्ही पिल्लाला स्टार्टिंग मध्ये देऊ शकता. आणि पिल्लू जेव्हा 2 ते 2.5 महिन्याचं होईल त्यानंतर तुम्ही पिल्लाला नॉनव्हेज देऊ शकता. नॉनव्हेज मध्ये सुद्धा चिकन, मटन, बीफ हे या गोष्टी देऊ शकता, बट त्या सुद्धा बारीक तुकडे करून किंवा किमा करून, आणि ते सुद्धा बॉईल करायचं चांगलं, आणि ते बॉईल केलेलं तुम्ही त्याला देऊ शकता. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही पिल्लू घरी आणता 50 ते 60 दिवसाचं पिल्लू, तर त्याला तुम्ही सगळ्यात पहिले तर तुमच्या जवळच्या डॉक्टरांकडे न्या आणि त्याला वॅक्सिनेशन करून घ्या. वॅक्सिनेशन मध्ये गॅस्ट्रो आणि रेबीज हे 2 इंजेक्शन दिले जातात, ज्याच्यामुळे त्यांना गॅस्ट्रो होत नाही आणि रेबीज होत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जर तुम्ही कच्चं दूध डायरेक्ट दिलं पिल्लाला तर त्याला लूज मोशन लागू शकतं. लूज मोशन लागल्यानंतर बऱ्याच वेळा असंच होतं, माहित नसतं, डायरेक्ट दूध दिलं जातं किंवा काही पण खायला देतात, तर लूज मोशन लागतं. लूज मोशन लागल्यानंतर किंवा गॅस्ट्रो होतो, गॅस्ट्रो झाल्यानंतर सुद्धा लूज मोशन होतं, उलट्या होतात. आणि अशा काही गोष्टी व्हायला लागल्या पिल्लाला, तर ज्याच्याकडे ते पिल्लू आणलेलं आहे, एक तर आधीच घरच्यांना आवडत नसतं, बट बळजबरी ठेवल्यामुळं आणि त्यात अशा काही गोष्टी झाल्या, तर ते कुत्र्याचं जे पिल्लू आहे किंवा मांजरीचं पिल्लू त्याला 100% रस्त्यावर परत सोडलं जातं. आणि या कंडिशन मध्ये ऍक्च्युअली त्यांना गरज असते आपली, बट त्यांना या कंडिशन मध्ये तुम्ही बाहेर सोडून देता. तर प्लीज असं करू नका. उलट या कंडिशन मध्ये त्यांना जास्त गरज असते. एकतर तुम्ही जर नीट केअर घेतली प्रॉपरली तर अशा गोष्टी होतच नाही, आणि जर झालीच तर प्लीज त्यांना या कंडिशन मध्ये सोडू नका. पहिले त्यांना रिकव्हर करा आणि मग तुम्ही त्यांना सोडून देऊ शकता. अदरवाईज या गोष्टी जमत नसतात तर तुम्ही सगळ्यात पहिले तर या गोष्टी, कॅटचे पिल्लू किंवा डॉगचे पिल्लू रस्त्यावरचे ते घरी आणूच नका. सगळ्यात पहिली गोष्ट, जर या गोष्टी तुम्हाला फॉलो करता येत नसेल, जमत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही काळजी घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही सगळ्या या गोष्टी फॉलो केल्या, त्याचा डाएट वगैरे मी तुम्हाला जसं सांगितलं तसं जर फॉलो केलाय, वॅक्सिनेशन झालं, सगळं झालं, रात्रीच्या वेळेस पिल्लू जे रस्त्यावरचे पिल्लं आहेत ते रात्रीच्या वेळेस एक पहिले 7-8 दिवस तर ओरडतात किंवा दिवसभर सुद्धा ओरडतात. तर त्या ओरडण्याला वैतागून सुद्धा बरेच जण पिल्लाला सोडून देतात. तर असं करू नका. एकतर तुम्ही आणूच नका, नाही तर मग त्यांना त्यांच्या हालातवर सोडून देत जा. तर जर आणलंच तर या गोष्टी सुद्धा होतात. बऱ्याचदा पहिले 7-8 दिवस कुत्र्याचं पिल्लू असो किंवा मांजरीचं पिल्लू असो ते खूप ओरडत राहतं. तर ते का ओरडत असतं, ऍक्च्युअली नवीन जागा असती, त्याला नवीन सगळं ठिकाण असतं, कोणी ओळखीचं नसतं, सगळे नवीन नवीन असतात आणि तो आईपासून लांब आलेला असते ते पिल्लू. त्याच्यामुळं त्याला थोडं भीती वाटत असते किंवा थोडंसं स्ट्रेस आलेला असतो आणि तो त्यासाठी ओरडत असतो. दुसरं घाबरण्याचं कारण काहीच नाहीये. बरेच जण स्ट्रेसमध्ये येतात, घरचे स्ट्रेसमध्ये येतात, त्याचा आवाज ऐकून टेन्शन येतं त्यांना आणि ते अर्ध्या रात्रीत किंवा कधीही कुठेही सोडून देतात त्या पिल्लाला. तर असं करू नका. एक थोडे दिवस जाऊ द्या, ते पिल्लू तुमच्याकडे जसं सेट होईल तसं ते पूर्णपणे तुमच्याकडे रुळून जाईल. तर ते त्याचं ओरडणं वगैरे सुद्धा सगळं थांबून जाईल. तर या गोष्टी तुम्हाला जर त्या पिल्लाला तुम्ही घरी आणलंच आहे तर या गोष्टी तुम्हाला फेस करायच लागणार आहे, याची तयारी ठेवा आणि मगच ते पिल्लू घरी आणा. आणि त्यानंतर पिल्लाला तुम्ही रात्रीच्या वेळेस जर थंडी असेल तर त्याला एखादं छानशी तुमच्याकडे जर यूज न केलेली एखादं पांघरूण असेल, गोदडी असेल ती त्याला टाका, ती त्याच्यावर झोपून जाईल. जर उन्हाळा असेल तर त्याला हवेशीर जागा द्या, जेणेकरून त्याला जास्त गरम होणार नाही, हवा लागणार नाही. आणि शक्यतो बांधून ठेवू नका. जर बांधून ठेवलं तर काय हरकत नाही, बट त्याला आपल्या मार्केटमध्ये त्यांचे गळ्यातले पट्टे भेटतात, दोऱ्या, साखळ्या असतात किंवा बेल्ट असतात, तर ते आणा आणि ते लावा. बरेच जण जुगाड असा करतात की सुतळी किंवा नायलॉनची दोरी घेतात आणि त्याला लाव, मग त्यांनी फास्ट बसतो त्यांना. तर या गोष्टी झाल्या नाही पाहिजे, एवढीच माझी तळतळीची विनंती तुम्हाला. तर तुमच्या आजूबाजूस किंवा तुमच्या घरात सुद्धा अशा काही गोष्टी घडत असतील किंवा होत असतील तर प्लीज या गोष्टींना थोडंसं अवॉइड करा, काळजी घ्या त्या गोष्टींची. त्यांना सुद्धा एक जीव आहे, त्यांच्या सुद्धा काही फिलिंग्स आहेत, तर त्यांच्या तुम्ही फिलिंग जरा समजून घ्या आणि त्यानुसार त्यांना ट्रीट करा. जर तुम्हाला या गोष्टी जमत नसेल तर ते पिल्लू घरात यायच्या आधी पहिले 10 वेळा विचार करा या गोष्टी आपल्याला जमणार की नाही, आणि जर जमत नसेल तर ते पिल्लूच आणू नका घरात, त्याला त्याच्या हालातवर रस्त्यावर सोडून द्या. तर आय होप तुम्हाला काही गोष्टी कळाल्या असतील, या गोष्टी कळाल्या असतील. मी आशा ठेवतो या व्हिडिओमुळे तुमच्या घरात किंवा आजूबाजूच्या घरात अशा काही गोष्टी होणार नाही, आणि जर होत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्या पिल्लाची काळजी घेऊ शकता, ट्रीट करू शकता. तर चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.
तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, तुमच्या प्राण्यांची काळजी घ्या. बाय बाय.